तर नमस्कार गाईज, मी चालली आहे माझ्या आता मामाच्या गावाला. आजी आणि आईची चालली आहे भराभरीचं काम सुरू. लाडू, करंजा, चिवडा जे काय असेल ते भरू राहिलं ते ऑन दी वे आणि त्याच्यात पाऊस, बापरे एवढा पाऊस की सांगू शकत नाही. हिरवगार मस्तपैकी इतकं सुंदर वातावरण झालंय ना, असं वाटत होतं बाहेर निघून मस्त फोटो काढा. एवढं भारी नेचर झालं होतं खरंच ना, खूप सुंदर नेचर झालं होतं. बघू शकताय रस्त्याच्या कडीला अक्षरशः किती पाणी साचले, खड्डे, इतकी घाण झाली ना खूपच. फायनली मामाच्या घरी पोहोचलो. हे छोट्याशा बाळाला कुरकुरे आणले होते, याचं चाललं होतं खायचं, त्याच्याच खाण्यामध्ये मग्न होतं. ही करून खात होतं ते. याची जीव अजून पण नाही संपली, अजून पण याच्या बंदुकीच्या ठाणा ठाणा वाजत होते. त्याच्यात भैया त्याला गुरु, इला मार बंदूक तिला मार बंदूक, त्याचं चाललं होतं. आजीच्या कानात धडकून बंदूक वाजवली, स्वतःच लपून बसलं. या दोघींचं तर काय चाललं होतं काय ना, पालींचं. परत त्याच्या डोक्यात दोघीच विचार होत होते बंदुकीचे. तिघी माय लेकींचं काय गप्पा चालल्या होत्या काय माहिती. मस्त पोरग एवढा धिंगाणा करतो तरी त्यांना काय वाटत नव्हतं. घरात राडा करते म्हणून आईने त्याला बाहेर आणून उभा केलं. भांडे घासल्यासारखं काय घासत होतं काय माहिती. ते मस्तपैकी घासायचं काम सुरू होतं त्याचं. वरून मला म्हणतो व्हिडिओ काढ. घासता घासता विचार करायची सुरू, काम सुरू यायची. मला म्हणतो दीदी माझा व्हिडिओ काढ गं बाई. मी पण त्याला म्हणते अजून घास. तो घासत होता आणि माझं वेगळं चाललं होतं, वाकडे तिकडे तोंड काढायचं. ही आहे आंबाड्याची भाजी. कोणी खाल्ली आहे का कधी? खूप सुंदर लागते, खरंच खूप भारी लागते. देवीची तर फेवरेट भाजी आहे. खूप मला, माझी तर खूप आवडते मला. अजून पण संपत नव्हता बाबा याचा कार्यक्रम. ते हातामधला तुकडा कधी संपन असं झालं होतं मला. कसं दातात ताना ताना खासू राहिला बघा. किती शुद्ध पाणी दिसतंय ना. एखादा फोटोशूट झाला असता रे तर भारी. रील खूप भारी निघली असते माझी इथं. कसा घासते बघा. आपले बाबा पण आले होते शेळ्या घेऊन. आता मामाच्या गावाला आलंय म्हटलं काहीतरी करायचं, तर आम्ही चाललो होतो गावात. गावात पण पाहू शकता नदीला किती पाणी आलेलं आहे. अक्षरशः त्या नदीच्या वर जे पूल आहे ना त्याच्यावरून सुद्धा पाणी गेलं होतं. तो फुटून गेला. आजी बसली होती चुलीवर. आजी म्हटली बाई आता तूच चुलीवर कर. मग काय फुकणी घेऊन फुकू करत मी चुलीवर बसली.
बघा इथे आपली